आज 25 डिसेंबर, सर्वांना नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा। अटल बिहारी वाजपेयी हे नाव क्वचितच कुणाला माहीत नसेल। नेता होण्यापूर्वी मला एक साहित्यिक व्हायला आवडेल असे त्यांनी एका मुलाखतीत म्हटले होते। एक उत्तम कवी, लेखक आणि लोकप्रिय नेता। राजकारणात सत्ताधारी नेत्यांसोबत विरोधक सुद्धा त्यांचे फॅन होते। वाजपेयी यांना अगोदरपासूनच गोवा खूप प्रिय होता। भारतीय जनता पक्ष स्थापन होण्याआधी जनसंघात असल्यापासून ते गोव्यात येत असत। अनेक वेळा त्यांचा उल्लेख गोव्यातील काही नेत्यांनी त्यांच्या आठवणी सांगताना केला आहे। अशाच प्रकारे सध्या बिहारचे राज्यपाल असलेले राजेंद्र आर्लेकर यांनी वाजपेयींची एक आठवण सांगितली। ती अशी: 1970 साली आणीबाणी लागू व्हायच्या आधी एका कार्यकारिणी बैठकीच्या दरम्यान अटलजी गोव्यात आले होते। तेव्हा जनसंघ नावाचा पक्ष होता। बैठक संपल्यावर ते वास्को येथील राजेंद्र आर्लेकरांच्या झोपडीवजा घरात गेले। तेथे त्यांनी जेवण देखील केलं। नंतर त्यांना दाबोली विमानतळावर जायचे होते। त्यावेळी खूप कमी 4 चाकी गाड्या होत्या। आर्लेकर यांनी त्यांना विचारले की स्कूटरने तुम्हाला सोडू का? तर लगेच त्यांनी जी हां, क्यों नाही असे म्हणत आपली सुटकेस उचलली आणि आर्लेकर यांच्या स्कूटरीवर बसले आणि नंतर आर्लेकर यांनी त्यांना विमानतळावर नेऊन सोडले। अटलजी कधीही गोव्यात आले तरी हॉटेलमध्ये न थांबता कुठल्या तरी कार्यकर्त्याच्या घरीच राहणे पसंत करत होते। अशाच प्रकारे अजून एक आठवण आर्लेकरांनी सांगितली। भारतीय जनता पक्ष स्थापन झाल्यावर पहिली राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक गोव्यात आयोजित केली होती। ती बैठक संपल्यावर संध्याकाळी अटलजी मिरामार समुद्रकिनारी आहेत असे कळल्यानंतर काही कार्यकर्ते त्यांना भेटण्यासाठी गेले, पण त्यांना ते कुठेच दिसले नाही। शेवटी खूप वेळानंतर एका खुर्चीवर टी-शर्ट आणि पॅन्ट या पोशाखात ते बसलेले दिसून आले। नेहमी धोती आणि कुर्तामध्ये असणाऱ्या अटलजींना या वेशात कार्यकर्त्यांनी देखील ओळखले नाही। आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त देशभर सुशासन दिन साजरा केला जातो।